नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. दररोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो नाही का? तर मला माझ्या एका मैत्रिणीने, आणि ती राजस्थानी बरं का, तिने एक रेसिपी दाखवली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे गट्टे की सब्जी. तर चला सुरुवात करूया. गट्टे की सब्जी बनवण्यासाठी आपल्याला गट्टे करायला लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला लागेल डो. त्यासाठी घेऊया आपण 1 कप चण्याचं पीठ. आपण ह्यात सगळ्यात प्रथम घेऊया पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा रेड चिली पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव टीस्पून जिरं, मीठ चवीप्रमाणे, 1/4 टीस्पून हिंग, हाफ टीस्पून धणा पावडर, हाफ टीस्पून जिरा पावडर. आता हे मिक्स करूया. आधी हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्यात पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालूया. थोडं पाणी घालून मळायचं आहे. लागल्यास तर आपण घालू शकतो पाणी परत. आता ह्यात थोडंसं तेल घालायचं आहे, साधारण 1 टीस्पून, आणि डो करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे. आता आपण गट्टे करून घ्यायचे आहेत. छान असं मळून झालेलं आहे. आपला डो तयार आहे. आधी आपण पाणी उकळत ठेवूया. आपण थोडं पोलपाटाला तेल लावून घेऊया आणि आता ह्याचे छोटे छोटे आधी गोळे करून घेऊया, म्हणजे आपल्याला करायला सोपं जाईल. एवढं काही कठीण नाही आहे. अशा प्रकारे आपण बाकीचे करून घेऊया. आता हे आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचं आहे, त्यामुळे पाणी उकळेपर्यंत वाट बघायची. पाणी उकळलेलं आहे. आता आपण ह्याच्यात हे रोल टाकूया आणि हे छान उकडून द्यायचे आपल्याला. गट्टे शिजत आहेत तोपर्यंत आपण सब्जी बनवून घेऊया, म्हणजेच ग्रेव्ही बनवून घेऊया. तर ही कढई घेऊया. 2 टेबलस्पून तेल घेऊया. ह्यात घालूया अर्धा टीस्पून जिरं, 2 सुक्या मिरच्या घालायच्या, आलं आणि लसूण बारीक चिरून घेतले ते घालायचे. हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्यात घालूया आपण 2 बारीक चिरलेले कांदे आणि 1 मोठा टोमॅटो. आता हे परतून घ्यायचं आहे. ह्यात थोडंसं मीठ घालूया. कांदा थोडासा मऊ होऊन द्यायचा आहे. गट्टे शिजलेत. आपण गॅस बंद करूया आणि ते काढून घेऊया, कारण ते थंड होऊन द्यायचे. कांदा आणि टोमॅटो मऊ झालेले आहे. आता आपण ह्यात सगळे मसाले घालूया. अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टीस्पून रेड चिली पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून धणा पावडर, अर्धा टीस्पून जिरा पावडर, थोडीशी कसुरी मेथी. अर्धा कप पाणी घालूया आणि छानपैकी हे सगळे मसाले होऊन देऊयात. आपण शिजून द्यायचं ह्याला. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 मिनटं वाट बघायची. आता आपण ह्यात दही घालायचे थोडंसं आणि आता हे मिक्स करायचे. आता आपण हे जे गट्टे शिजवलेले आहेत ते कट करून घेऊया. आता हे गट्टे आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकूया, म्हणजे सब्जीमध्ये. आता हे मिक्स करायचे आहेत आणि होऊन द्यायचे. थोडीशी घट्ट झाली पाहिजे भाजी ती. झाकण द्यायचं आहे. बघूया भाजी तयार आहे का. छानपैकी साईडने तेल सुटलेलं आहे. गरमागरम अशी गट्टे की सब्जी तयार आहे. राजस्थानी रेसिपी आहे म्हटल्यावर थोडंसं तूप हे आलंच पाहिजे. तर आपण ह्याच्यावर घालूया थोडंसं तूप, थोडीशी कोथिंबीर. ही गट्ट्याची सब्जी तुम्ही पराठा बरोबर खाऊ शकता. नुसती वाटीत घेऊन खायलाही खूप छान लागते आणि गरम गरम तर अप्रतिम. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी करायची आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.